चौधरी योगिता भास्कर, महाराणी ताराबाई प्राथमिक शाळा क्रमांक 175 वती आपले हार्दिक स्वागत करीत आहे। तर विद्यार्थी मैत्रिणींनो, आपण इयत्ता 5वी मध्ये पहिला पाठ चबुतरा हा आपण शिकून गेलो। तर आता इयत्ता 5वीतील दुसरी कविता याहो सूर्यनारायणा या विषयी आपल्याला शिकून घ्यायची आहे। याआधी आपण कवितेची चाल लावून घेतली होती। तर आता आपल्याला दिलेल्या पुस्तकामध्ये बघायचं आहे आणि कवितेचा भावार्थ समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्यावे। याहो सूर्यनारायणा याहो या लवकर। कवित्री इंदिरा संत ह्या सूर्याला सांगत आहे की तुम्ही लवकरात लवकर या। सोन्याच्या पावलांनी भुसवा हे घर। तर की आपल्या घरामध्ये सोन्याचे पावलं म्हणजे सूर्याची जी किरण आहे त्यांना सोन्याच्या पावलांची उपमा दिलेली आहे। तर हे जे सूर्याचे किरण आहे ते आपल्या घरात यावे आणि आपलं घर हे सुंदर बनावं, आपलं घर हे सुशोभित व्हावं असं कवित्री म्हणत आहे। अंगण सारविले रेखिले स्वास्तिक। सूर्याला बोलवण्यासाठी, सूर्याचं स्वागत करण्यासाठी अंगण हे सारवून ठेवलेलं आहे आणि सुंदर असं शुभ सूचक स्वास्तिक सुद्धा पाडून ठेवलेलं आहे। हळदी कुंकवांनी मंगल सूचक आणि हळदी कुंकू सुद्धा त्या स्वास्तिकवर हळदी कुंकूचं पूजन केलेलं आहे। उघडी दालने ही स्वागता आतुर। आणि सकाळी सूर्य उगवल्यानंतर आपण आपल्या घराचे दरवाजे आणि खिडक्या जर उघडल्या तर सूर्याची किरण ही आपल्या घरामध्ये यावीत म्हणून कवित्री असं म्हणते, दालने म्हणजे घराची दारे ही तुम्ही उघडी ठेवा। याहो सूर्यनारायणा यावो या लवकर। आणि सूर्यनारायण तुम्ही लवकर आमच्या घरी या। आकाश मध्यभागी आलात भास्करा। आकाश मध्यभागी म्हणजे काय की जेव्हा दुपारची वेळ होते 12 वाजतात त्यावेळी सूर्य हा आकाशामध्ये मध्यभागी आलेला असतो आणि भास्करा म्हणजे सूर्य। तर कवित्री असं म्हणत आहे की आकाशामध्ये सूर्य हा मध्यभागी आलेला आहे। तेजाच्या वर्षावांत झगमगे झरा। जसं पाण्याचा झरा हा झरझर वाहतो त्याप्रमाणे सूर्य हा खूप तेजस्वी चमकणारा ग्रह आहे। तर सूर्याचा जो प्रकाश आहे तो आमच्या घरावर त्याचा वर्षाव व्हायला पाहिजे। कशा प्रकारे? ज्या प्रकारे पाण्याचा हा धबधबा पडतो त्याप्रमाणे सूर्याची किरण आमच्या घरावर पडायला पाहिजे। येऊ देत माझ्या घरी किरणांचे ज्योत। सूर्याला सांगितलेलं आहे, सूर्याला विनंती केलेली आहे की माझ्या घरी तुमच्या किरणांची ज्योती येऊ द्या। तेजस्वी पित्याचे ते वात्सल्याचे हात। आपल्या परिवाराचं भरण पोषण करण्यासाठी आपल्या वडिलांचा सगळ्यात मोठा वाटा असतो। तर त्याप्रमाणे सूर्य हा सुद्धा आपल्यासाठी किंवा आपले जीवन जगण्यासाठी खूप महत्त्वाचा एक स्रोत म्हणून कार्य करत असतो। तर जसं तेजस्वी पित्याचे ते वात्सल्याचे हात, जसा वडिलांचा हात आपल्या डोक्यावर असतो त्याप्रमाणे सूर्याची किरण सुद्धा आपल्या घरावर पडायला पाहिजे। उघडी तावदाने झरोके कौलावरी। आणि उघडी तावदाने म्हणजे खिडक्या वगैरे उघडल्यावर सूर्याची किरण जी आहे ती आमच्या घरावर पडावी। रंगाडीत घरा माझी किरणे रुपेरी। आणि दरवाजे खिडक्या उघडल्यानंतर सूर्याची किरणे ही आमच्या घरी यावी। सोन्याच्या वेशीतून निरोप घेताना। जेव्हा सकाळी सूर्य उगवतो आणि संध्याकाळी तो मावळतो म्हणजे याप्रमाणे संध्याकाळ झाली का सूर्य हा आपल्यामधून निरोप घेतो आणि पुन्हा तो सकाळी उगवतो असं कवित्री सांगत आहे।
यावो या सूर्यनारायणा यावो या लवकर. आणि सूर्याला कवयित्रीने विनंती केलेली आहे की तुम्ही लवकरात लवकर आमच्या घरी या. तर विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे सूर्याला आपल्या घरी बोलवण्यासाठी इंदिरा संत या कवयित्रीने खूप सुंदर अशा शब्दांनी सुरेख रीतीने या कवितेची रचना केलेली आहे. अस्तु.